नमस्कार मैत्रिणींनो, दुधात घोटून तांदळाची खीर बनवायची पद्धत तुम्हाला माहिती असेलच, पण आज आपण यापेक्षा थोडीशी वेगळी आणि कमी मेहनतीत कमी कष्टात होणारी तांदळाची खीर बघणार आहोत। आणि या पद्धतीने बनवलेली खीरही तितकीच टेस्टी होते, पण थोडीशी झटपट होते। तर या प्रकारासाठी सगळ्यात आधी तर आपण पाव कप तांदूळ घेतलेत। कुठलेही तांदूळ घ्या, थोडेसे सुवासिक असतील तर जास्त चांगलं। यामध्ये आंबेमोहर तुम्ही घेऊ शकता किंवा इंद्रायणी घेऊ शकता। स्वच्छ धुवून नितळून चाळणीत घालून हे तांदूळ आपल्याला थोडेसे कोरडे करून घ्यायचेत। याचप्रमाणे इथे काही ड्राय फ्रुट्स आपण घेतलेत, काजू, त्याचप्रमाणे थोडासा बदाम आणि चारोळी, हे सगळं कट करून रेडी ठेवायचे। एका बाजूला आपण एक चमचाभर खसखस आणि हा डेसिकेटेड कोकोनट घेतलाय। याऐवजी घरी किसलेला सुका नारळ किंवा ओला नारळ घेतला तरीही चालेल। आता हे सगळं तर आपण रेडी ठेवलंय। सगळ्यात आधी तर आपल्याला काय करायचं, एक चमचाभर तुपावर स्वच्छ कोरडे करून घेतलेले हे तांदूळ आपल्याला घालून अगदी सतत आपल्याला ते हलवत राहायचेत आणि गुलाबी होईपर्यंत मंद आचेवर परतून घ्यायचेत। हे आपल्याला थोडंसं काळजीपूर्वक करावं लागणार आहे, कारण इथे थोडीही गॅसची आच मोठी केली तर तांदूळ जळायची शक्यता असते आणि हलकासा करपट वास लागलेला तांदूळ खिरीमध्ये अजिबात चांगला लागत नाही। त्यामुळे मंद आचेवरच आपल्याला हे तांदूळ गुलाबी होईपर्यंत अशा पद्धतीचा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचेत। यामुळे खिरीच्या चवीमध्ये फार फरक पडतो। हे तांदूळ आपले तयार आहेत। हे आपल्याला लगेच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचेत, पण थंड व्हायची आपल्याला वाट पाहायची आहे। मीनवाईल त्याच कढईमध्ये आपल्याला तुपावर थोडेसे ड्रायफ्रुट्सही परतून घ्यायचेत आणि यामध्येच थोडंसं आपल्याला सगळ्यात शेवटी डेसिकेटेड कोकोनट आणि एक चमचाभर खसखसही घालून घ्यायची आहे। हे आपल्याला खूप भाजायचं नाहीये। थोडंसं परतल्यानंतर आपल्याला गॅस लगेच बंद करून घ्यायचं आहे आणि एका वेगळ्या प्लेटमध्ये किंवा भांड्यात आपल्याला हे सगळं काढून घ्यायचे आणि रेडी ठेवायचे। ही सगळी तयारी तर आपली झालेली आहे। आता काय करायचंय, थंड झालेले तांदूळ आपल्याला अशा पद्धतीने मिक्सरमध्ये रवाळ वाटून घ्यायचेत। आता हे रवाळ वाटलेले तांदूळ आणि त्याच्या दुप्पट पाणी, म्हणजे आपण पाव कप तांदूळ घेतले होते त्याच्या दुप्पट म्हणजे अर्धा कप पाणी घालून याची आपल्याला एक शिटी मंद आचेवर काढून घ्यायची आहे। म्हणजे यामध्ये होईल असं की तांदूळ दुधात घोटत बसावे लागणार नाहीत, अर्ध काम आपलं इथेच होईल, मेहनत वाचेल। मंद आचेवर जेव्हा हे तांदूळ आपण एक शिटीवर शिजवून घेतो आणि त्यानंतर वाफ यामध्येच मुरू देतो, तेव्हा हे तांदूळ व्यवस्थित शिजलेले असतात आणि त्यानंतर खीर बनवायला अगदी 5 मिनिट लागतात। म्हणजे फुल क्रीम दूध यामध्ये घालत राहायचं आणि एका बाजूने व्हिस्क करत राहायचं। त्यानंतर आवडीप्रमाणे साखर घालून घ्यायची आणि तुम्ही जे ड्रायफ्रुट्स, त्याचप्रमाणे डेसिकेटेड कोकोनट आणि खसखस तयार ठेवली होती ते सगळं यामध्ये मिक्स करून घ्यायचं। बस, खीर तयार। थोडंसं तुम्ही आटवू शकता, एक उकळी आणू शकता। एक उकळी आणेपर्यंत जेव्हा तुम्ही ही खीर शिजवून घेता तेव्हा त्या खिरीची चव अगदी तशीच होते जशी दुधात घोटलेल्या खिरीची होते, कारण यामध्ये आपण पाण्याचा उपयोग फक्त तांदूळ शिजवण्यापुरताच केलाय, जास्त नाही। सांगता सांगता एक गोष्ट विसरली की इथे वेलची आणि जायफळीची पूड खिरीमध्ये टाकायला विसरायचं नाहीये। आणि अशा पद्धतीने थोडीशी झटपट आणि कमी वेळेमध्ये होणारी ही तांदळाची खीर एकदा तुम्ही नक्की करून पहा। या खिरीची चव अगदी तशीच होते जशी पारंपरिक पद्धतीने बनवलेल्या खिरीची चव होते। तर अशा पद्धतीने ही तांदळाच्या खिरीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि स्वाद मराठीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल। तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा रेसिपीसह। धन्यवाद।